आणि आपला या ठिकाणी हा किचन किंग मसाला बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकाल याची कन्सिस्टन्सी खूप छान झाली आहे, रंगही परफेक्ट आला आहे जसा आपल्याला बाजारात किचन किंग मसाला विकत मिळतो तसा, आणि फ्लेवरही अप्रतिम आहे। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण किचन किंग मसाला कसा बनवायचा ते बघूयात। तर बऱ्यापैकी तुम्ही जर माझ्या नॉर्थ इंडियन रेसिपीज फॉलो केल्या असतील, जसं की मटर पनीर आहे किंवा बटर पनीर आहे, तर त्यामध्ये ज्या कुठल्याही नॉर्थ इंडियन बेस्ड ग्रेव्हीज असतात त्यामध्ये मी बऱ्यापैकी किचन किंग मसाला वापरते। तर हा किचन किंग मसाला आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो ते आपण पाहूयात। तर साहित्यामध्ये इथे 3 चमचे धने मी घेतलेले आहेत, अख्खे धने। 1 चमचा हळद आहे, हळदीच्या ऐवजी हळकुंड पण तुम्ही वापरू शकता। 1 चमचा जिरं, 1 मसाला वेलची आहे, काळी वेलची, आणि 4 हिरवी वेलची। त्यानंतर जायपत्री घेतली आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा आपल्याला हवी आहे बडीशेप, कच्ची बडीशेप, 8 ते 10 आपल्याला काळी मिरी, 8 ते 10 लवंगा, जायफळ आहे, जायफळ किसून आपण 1 पाव चमचा घालणार आहोत। त्यानंतर दालचिनीचे तुकडे 2 ते 3, 1 चमचा चणा डाळ आहे, चक्री फूल घेतले, स्टार अॅनिस किंवा स्टार फूल 2, मेथ्या अर्धा चमचा, खसखस घेतली आहे 1 चमचा, त्यानंतर सुंठ पावडर किंवा आल्याची पावडर ज्याला आपण म्हणतो ती घेतली आहे, सुकं आलं त्याची पावडर करून घेतलेली आहे ती आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा काळं मीठ, त्याचबरोबर 2 ते 3 तमालपत्र आणि 1 ते 2 सुक्या लाल मिरच्या। तर आता आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत। पाठीमागे ट्रॉलीज मिसिंग आहेत कारण आत्ताच पेस्ट कंट्रोल करून गेलेत ते, त्यामुळे ट्रॉलीज बाहेर काढाव्या लागतात। तर सगळ्यात आधी सुक्या मिरच्या घालायच्या। सगळे मसाले ऑलमोस्ट आपण एकत्रच भाजून घेतो कारण खूप कमी प्रमाणात मसाला करतो। त्यानंतर धने घालूयात, खसखस, जिरं, लवंगा, चना डाळ, स्टारफूल, बडीशेप, जायपत्री, मसाला वेलची आणि हिरवी वेलची, काळी मिरी, दालचिनी, मोहरी। तर हे मसाले अगदी मध्यम आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। खूप अशी वाफ आली नाही पाहिजे, खूप हाय हीटवर भाजायचं नाही आहेत, नाहीतर मग काय होतं त्यात जे फ्लेवर असतो तो निघून जातो। त्यामुळे अगदी मीडियम हीटवर आपल्याला 4 ते 5 मिनिट फक्त भाजून घ्यायचं आहे। रंग वगैरे नाही बदलला तरी चालेल। तर यापूर्वी पण आपण मसाल्यांचे काही रेसिपीज पोस्ट केल्या आहेत, जसं की गोडा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, मालवणी मसाला आहे। तर या रेसिपीजच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट करते। त्याचबरोबर तुम्हाला हवं असेल तर यूट्यूबला तुम्ही कांदा लसूण मसाला आणि मधुराज रेसिपी सर्च केलं तर तुम्हाला ती रेसिपी मिळेल। इनफॅक्ट कुठलीही रेसिपी तुम्हाला सर्च करायची असेल आणि तुम्हाला सापडत नसेल तर त्या रेसिपीचं नाव आणि पुढे मधुराज रेसिपी टाईप केलं तर सर्चमध्ये ती रेसिपी तुम्हाला पहिली मिळेल। त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदाच जर हे व्हिडिओ बघत असाल, तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन दिसेल तुम्हाला, ते आयकॉन क्लिक करायचं आणि त्याचबरोबर पुढे एक बेल आयकॉन येईल, तेही क्लिक केलं की काय होईल, तुम्ही आमच्या फॅमिलीचे मधुराज रेसिपीचे मेंबर व्हाल आणि जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपीज लाईव्ह होतात यूट्यूबवर तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला पटकन ती रेसिपी कळेल। आता मी गॅस बंद करते। हलकेसे हे मसाले भाजून घेतलेत, रंग वगैरे बदलायची गरज नाही आहे। हलकासा त्यातून अरोमा किंवा स्वाद रिलीज व्हायला सुरुवात झाली की गॅस आपला बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मेथ्या घालणार आहोत। मेथ्या बाकी मसाल्यांबरोबर घालायच्या नाही कारण मेथ्या जर ओव्हर कुक झाला तर मग त्याचा कडवटपणा वाढतो, ते टाळण्यासाठी गरम मसाल्यांमध्ये आपण या मेथ्या घालूयात। त्याची जी हीट असते, तव्याची हीट आणि बाकी मसाल्यांची हीट तेवढी पुरेशी असते मेथ्या भाजण्यासाठी। आता हे थोडेसे थंड करून घेऊयात आपण मसाले।
आता इथे हा जो मसाला आहे जो आपण भाजून घेतला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून बारीक करून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित बारीक असा वाटून घेतलेला आहे. मस्त तुम्ही बघू शकाल रंग खूप सुरेख आला आहे मसाल्याला. पूड छान झाली आहे. आता आपण यामध्ये आपले जे सुके जिन्नस आहेत ते घालूयात. ते म्हणजे हळद, त्यानंतर जिंजर पावडर, ब्लॅक सॉल्ट आणि जायफळ थोडंसं किसणीने किसून घालणार. शक्यतो जायफळाची पूड अशी करून घालायची. रेडीमेड जायफळ पूड बाजारातून नाही आणायची कारण त्याचा फ्लेवर ऑलरेडी उतरलेला असतो. फ्रेश जायफळ असं किसून घातलं तर त्याचा फ्लेवर रिटेन राहतो. परफेक्ट. आणि आता हे पुन्हा फिरवून घेऊया. मस्तच. आणि आपला या ठिकाणी हा किचन किंग मसाला बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल याची कन्सिस्टन्सी खूप छान झाली आहे. रंगही परफेक्ट आला आहे जसा आपल्याला बाजारात किचन किंग मसाला विकत मिळतो तसा. आणि फ्लेवरही अप्रतिम आहे. मस्त. आता ज्या कुठल्या भाज्यांमध्ये किचन किंग मसाला वापरण्याची गरज आहे, स्पेसिफिकली नॉर्थ इंडियन भाज्या जसं की मटर पनीर, बटर पनीर, पनीर टिक्का मसाला किंवा चिकन कढाई, तुम्ही हा घरी बनवलेला किचन किंग मसाला नक्की वापरून बघा. तर हा मसाला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. 3 ते 4 महिने व्यवस्थित राहतो. हवाबंद डब्यात कोरड्या किंवा थंड ठिकाणी ठेवायचा, काहीही होत नाही. फक्त फ्रीजमध्ये मसाला स्टोअर नाही करायचा, त्याचा फ्लेवर उतरतो, त्याची चव उतरते. त्यामुळे शक्यतो कोरड्या ठिकाणी हवाबंद डब्यात ठेवायचं, व्यवस्थित राहतो, त्याचा फ्लेवर पण इंटॅक्ट राहतं. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.